बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना. आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड. त्याची चवच वेगळी होती. आता काय सगळं रेडीमेड. आजी, हे श्रीखंड खाऊन बघ. आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय? हे आहे गोकुळचं श्रीखंड. अगदी जिभेवर रेंगाळणार. जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार. गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार. वेंगुर्ले नगर परिषदेच्या नगराध्यक्ष पदासाठी सर्वसाधारण आरक्षण जाहीर झालेलं आहे आणि हे आरक्षण जाहीर झाल्यानंतर या नगराध्यक्ष पदासाठी जे इच्छुक उमेदवार आहेत त्यांची मात्र गर्दी पाहायला मिळणार आहे. अनेक जण नगराध्यक्ष पदासाठी इच्छुक आपल्याला या पुढील काळात पाहायला मिळणार आहेत. निवडणुकीची प्रक्रिया ज्याप्रमाणे पुढे जाणार आहे त्याप्रमाणे इच्छुकांची गर्दी या नगराध्यक्ष पदासाठी आपल्याला पाहायला मिळणार आहे. दरम्यान हे आरक्षण आज जाहीर झालेलं आहे. वेंगुर्ले तालुक्याचा, वेंगुर्ले शहराचा जर विचार करता सध्या वेंगुर्ले शहरामध्ये भारतीय जनता पार्टी त्याचप्रमाणे शिवसेना असेल यांचा जास्तीत जास्त प्रमाणात प्रभाव आपल्याला पाहायला मिळतोय. त्याच्याच तोडीला तोड महाविकास आघाडीसुद्धा वेंगुर्ले शहरात आपल्याला पाहायला मिळते. अनेक जण नगराध्यक्षपदासाठी इच्छुक होते, मात्र सगळ्यांचं लक्ष होतं ते आरक्षणाकडे लक्ष लागून राहिलं होतं आणि हे आरक्षण आज जाहीर झालेलं आहे. आरक्षण जाहीर झाल्यानंतर, सर्वसाधारण आरक्षण जाहीर झाल्यानंतर अनेकांचे इच्छुक जे आहेत ते अनेक इच्छुक चेहरे आपल्याला या पुढील काळात पाहायला मिळणार आहेत. मात्र मागच्या कार्यकारिणीचा विचार करता वेंगुर्ले नगर परिषदेच्या नगराध्यक्ष पदासाठी नागरिकांचा मागास प्रवर्ग हे आरक्षण जाहीर झालेलं होतं आणि हे आरक्षण या आरक्षणावरती भारतीय जनता पार्टीकडून दिलीप गिरप हे नगराध्यक्षपदी विराजमान झालेले होते आणि त्याच्यानंतर त्यांनी वेंगुर्ले शहरामध्ये उत्तम त्यांचं काम आपल्याला पाहायला मिळालेलं होतं. त्यानंतरचा बराच काळ मध्ये गेल्यानंतर आता पुन्हा एकदा वेंगुर्ले नगर परिषदेसाठी हे सर्वसाधारण आरक्षण जाहीर झालेलं आहे. अनेक चेहरे इच्छुक आहेत. दरम्यान यानंतर 8 ऑक्टोबर रोजी, बुधवारी 8 ऑक्टोबर रोजी वेंगुर्ले नगर परिषदेच्या सभागृहामध्ये नगरसेवक पदासाठी आरक्षण सोडत ही होणार आहे आणि ही आरक्षण सोडत सुद्धा याकडे सुद्धा अनेकांचं लक्ष लागून राहिलेलं आहे. जे 17 प्रभाग होते त्याचे 17 प्रभाग चे आता 20 प्रभाग झालेले आहेत. अनेक प्रभाग, काही प्रभागांमध्ये या ठिकाणी बदल झालेले आहेत आणि हे बदल झाल्यानंतर त्या प्रभागात कोणतं आरक्षण पडतं आणि त्याच्यानंतर या ठिकाणी कोणाला याची संधी मिळते हे पाहणं सुद्धा उत्सुकतेचं ठरणार आहे. मात्र ज्याची प्रतीक्षा लागून राहिलेली होती ते नगराध्यक्ष पदाचं आरक्षण आजच जाहीर झालेलं आहे आणि हे जाहीर झाल्यानंतर अनेकांच्या आता कामाला सुद्धा आपल्याला वेग आलेला पाहायला मिळणार आहे. अनेक इच्छुक जे आहेत ते आपल्याला या संपूर्ण नगर परिषदेच्या प्रक्रियेमध्ये पाहायला मिळणार आहेत. कोकणसाद लाईव्हसाठी दीपेश परब, वेंगुर्ला. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं YouTube चॅनल.